मित्रांनो, ही पहा मोराची पिल्ली आहेत. मी जाताना अचानक काय ओरडते म्हणून पाहिलं, त्यांच्या पायामध्ये धागा अडकलेला. तो धागा आपण आता काढलेला आहे. मित्रांनो, आता यांना आपण रिलीज करतोय बरं का. अरे कसली वारे आहेत. मोराची पिल्ली आहेत मित्रांनो. हो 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 हो, सोडतोय तुम्हाला. दिसतेत का क्लीन ना. अरे दिसलीत ना.